नमस्कार. मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत भव्य आणि प्रसिद्ध अशा कुणकेश्वर मंदिराला. श्री क्षेत्र कुणकेश्वर कोकणातील एक पवित्र तीर्थक्षेत्र. अतिप्राचीन काळापासून येथे कणकेच्या राईमध्ये वास्तव्य करून असलेल्या शंभू महादेवाची ही भूमी. कणकेच्या बनातील ईश्वर म्हणून कुणकेश्वर. देवावरून गावाचे नाव सुद्धा कुणकेश्वर असेच प्रचलित झाले. सुमारे 11व्या शतकापासून प्रसिद्धीला आलेले हे स्थान म्हणजे कोकणातील धार्मिक आणि ऐतिहासिक सौंदर्याचा अनमोल असा ठेवाच आहे. या भव्य दिव्य मंदिराचा इतिहासही तितकाच प्राचीन आणि रोमहर्षक आहे. कुणकेश्वरला दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखले जाते. या मंदिराविषयी अनेक दंतकथा सुद्धा प्रचलित आहेत. किनाऱ्यावरील उंचवट्यावर उभारलेल्या मंदिराचा समुद्राकडचा भाग भक्कम तटबंदीने सुरक्षित केलेला आहे. 9 मीटर उंचीच्या तटावर सपाट जागेवर हे मंदिर उभे आहे. इथल्या समुद्र किनाऱ्यावर काही शिवलिंग आहेत. त्यापैकी 21 शिवलिंग आपणास पाहावयास मिळतात. यामागील आश्चर्य असे की गेली कित्येक वर्ष समुद्रात असूनही समुद्राच्या पाण्याने त्यांची झीज झालेली नाही. ती पूर्वीप्रमाणेच आहेत असे म्हणतात. ही शिवलिंग पांडवांनी घडविली आहेत अशी श्रद्धा आहे. याची साक्ष देणारी पांडव लेणीही येथे पाहावयास मिळतात. दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त इथे खूप मोठी जत्रा भरते. आता महाशिवरात्र जवळ आल्यामुळे देवळाचे रंगकाम, साफसफाई तसेच इतर कामे चालू आहेत. मुख्य मंदिराच्या सभोवती जोगेश्वरी देवी, गणपती मंदिर, मंडलिक मंदिर इत्यादी छोटी छोटी मंदिरे आपणास पाहावयास मिळतात. तुम्ही कोकणात आलात तर कुणकेश्वरला नक्की भेट द्या. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.